नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत खास नवरात्रीनिमित्त विणलेले हे सूर्यफुलाच्या थीमचे हूप इयरिंग्स. पारंपरिक ड्रेसला एकदम परफेक्ट लुक देतील. चला तर हे इयरिंग्स विणण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी सूर्यफुलात असणारे हे 2 रंग घेतलेले आहेत. याऐवजी तुम्ही कोणतेही रंग वापरले तरीही चालतील. त्यानंतर ही रिंग घेतली आहे मी ऑक्साईडची, तर ही 6 सेंटीमीटर व्यासाची आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे हे 1.5 mm चं हुक आहे. याऐवजी 2 mm चं हुक वापरलं तरीही चालेल. त्यानंतर कात्री आणि ही टॅपेस्ट्री निडल. सर्वात आधी हा चॉकलेटी रंग घेऊया आणि या रिंगवर इथे बांधून घेऊया. यानंतर यावर सिंगल क्रोशे करायचे आहेत. तर सिंगल क्रोशे हे नेहमी 3च्या पटीतच असल्या पाहिजे. मी इथे 39 सिंगल क्रोशे करून घेणार आहे. हा एक झालाय, हा 2, 3, 39 सिंगल क्रोशे करून घेऊया. 39 सिंगल क्रोशे करून झालेले आहेत. यानंतर यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर हा पिवळा धागा घेऊया आणि पहिल्या सिंगल क्रोशेवरती इथे जोडून घेऊया. यानंतर यावर 3 चेन करूया. 1, 2, 3. पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये करायचंय. यानंतर त्याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करूया. त्याच लूप मध्ये पुन्हा अजून एक डबल क्रोशे करूया. यानंतर यावर 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. यानंतर या लूप मध्ये 2 चेन सोडून द्यायच्यात आणि या लूप मध्ये आपल्याला इथे स्लिप स्टिच करून घ्यायची. इथे असा पिकॉट तयार होईल. यानंतर पुन्हा यानवर करायचंय. त्याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे करायचंय. यानंतर 3 चेन करूया. 1, 2 आणि 3. पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिच करूया. इथे एक पाकळी तयार झालेली आहे. आता पुढच्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच करायची आहे. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच. यानंतर या तिसऱ्या स्लिप स्टिच वरती एक चेन केली. यानंतर लूप वर ओढून हुक काढून घेऊया. या आधीच्या पाकळीच्या 1, 2, 3 या 3 चेनच्या मधल्या चेन मध्ये इथे हुक टाकून हे लूप अडकवायचं आहे आणि इथून या लूप मधून बाहेर काढायचं आहे. यावरती 1 आणि 2 या 2 चेन झाल्या. यानंतर यानवर करूया आणि याच लूप मध्ये पुन्हा एक डबल क्रोशे. पुन्हा यानवर करू दुसरा डबल क्रोशे करूया. इथे यावरती आता 2 चेन करूया. 1 आणि 2 चेन केल्या. आता या 2 चेन सोडून द्यायच्यात आणि या लूप मध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर इथे स्लिप स्टिच करून घेऊया. यानंतर पुन्हा यानवर करूया आणि याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. पुन्हा
आता 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन केल्या. पुन्हा याच लूप मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया पाकळी. या आपल्या 2 पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता पुढच्या 3 चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया. 1 2 आणि या लूप मध्ये ही 3 स्लिप स्टिच केल्या. तिसऱ्या स्लिप स्टिच वरती एक चेन करूया. धागा ओढून घेऊया आणि हुक बाहेर काढूया. या मागच्या पाकळीच्या 3 चेन मधल्या या मधल्या चेन मध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. यावरती आता 2 चेन करूया. अशा या आपल्या 3 चेन झाल्या. पुन्हा या नोवर करूया. याच लूप मध्ये डबल क्रोशे करूया. पुन्हा यावरती या नोवर करू आणि एक डबल क्रोशे करूया. यावर आपल्याला आता 2 चेन करायच्या. 1 आणि 2 चेन केल्या. यानंतर या लूप मध्ये इथे हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया आणि यावरती आता आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. पुन्हा या नोवर करूया आणि त्याच लूप मध्ये एक डबल क्रोशे करूया. यानंतर 3 चेन करूया. 1 2 आणि 3 चेन केल्या. पुन्हा त्याच चेन लूप मध्ये स्लिप स्टिच करून पाकळी जोडून घेऊया. इथे अशा आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. इथे अशा एकूण 13 पाकळ्या तयार होणार आहेत. हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटची पाकळी झाली आहे. शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर इथे गाठ मारून या सर्व धाग्यांना व्यवस्थित मागच्या बाजूने फिनिशिंग करून घेऊया. त्याचप्रमाणे मी ही दुसरी रिंग ही तयार करून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.